नमस्कार, पाकसिद्धी आणि ATC चॅनलमध्ये आपले स्वागत आहे। आज आपण पाहूया मोड आलेल्या पावट्याची म्हणजेच वालाची रसरशीत भाजी। इथे तुम्ही पाहू शकता हे सफेद पावट्यांना छान मोड आलेले आहेत। तर मोड काढण्यासाठी आपल्याला प्रथम रात्रभर हे पावटे पाण्यात भिजत घालायचे आहेत आणि दुसऱ्या दिवशी चाळणीमध्ये आपल्याला हे काढून घ्यायचे आहेत। चाळण आपल्याला अशा पद्धतीने स्टँडवर ठेवायची आहे आणि त्या चाळणीवर आपल्याला झाकण लावून ठेवायचे आहे। अशाच पद्धतीने आपल्याला हे भिजवलेले पावटे दिवसभर ह्या चाळणीमध्ये झाकण लावून ठेवायचे आहेत। मध्येच एकदा किंवा दोनदा हे पावटे पाण्याखाली एकदा भिजवून घ्यायचे आहेत। पुन्हा रात्री एकदा चाळणीमधले हे पावटे पाण्याखाली एकदा धुवून घ्यायचे आहेत आणि परत एकदा झाकण लावून परत ही चाळण आपल्याला तशीच रात्रभर ठेवायची आहे। अशा पद्धतीने आपल्याला या पावट्यांना चांगले मोड काढण्यासाठी 2 दिवस लागतात। तिसऱ्या दिवशी आपल्याला हे पावटे चाळणीतून काढून अशा पद्धतीने पाण्यामध्ये अर्धा तास भिजवत ठेवायचे आहेत। त्यामुळे त्या पावट्यांची सालं अशी पटापट निघतात। त्या अगोदर माझ्या चॅनलला जर सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा आणि बेल प्रेस करून बेल ऑलवर ठेवा, म्हणजे मी अपलोड केलेल्या प्रत्येक व्हिडिओचं तुम्हाला नोटिफिकेशन सर्वात पहिले मिळेल। इथे तुम्ही पाहू शकता आपले हे मोड आलेले पावटे झटपट सोलून झालेले आहेत। आता आपण चला तर त्याची रसरशीत भाजी बनवूया। मध्यम गॅसवर कढई ठेवून त्यामध्ये अर्धी वाटी तेल टाकूया। तेल छान गरम झालेलं आहे। आता त्यामध्ये अर्धा चमचा राई टाकूया आणि अर्धा चमचा जिरे टाकूया। राई जिरे छान तडतडलेले आहे। आता आपण यामध्ये 7-8 पाकळ्या लसणीच्या ठेचून घेतल्या होत्या त्या यामध्ये टाकूया। त्याचबरोबर 7-8 कढीपत्ताची पाने घेतली होती तेही यामध्ये टाकूया। तेलामध्ये छान अशा पद्धतीने मिसळून घेऊया। आता आपण यामध्ये एक कांदा बारीक चिरून घेतलेला होता तो यामध्ये टाकूया आणि छान गोल्डन ब्राऊन होईपर्यंत परतवून घेऊया। त्याच फोडणीमध्ये आपण पाव चमचा हिंग टाकूया आणि तो त्या फोडणीमध्ये मिसळून घेऊया। त्याचबरोबर आता आपण यामध्ये 1 चमचा आले लसूण पेस्ट टाकूया आणि तीही व्यवस्थित चांगली मिसळून घेऊया। आता आपण यामध्ये 1 चमचा लाल तिखट टाकूया, पाव चमचा हळद टाकूया आणि अर्धा चमचा आपण गरम मसाला टाकायचा आहे। हे सर्व मसाले आपल्याला या तेलामध्ये व्यवस्थित चांगले परतवून घ्यायचे आहेत। आता आपण एक बारीक चिरलेला टोमॅटो यामध्ये टाकूया, तोही व्यवस्थित छान परतवून घेऊया। टोमॅटो अगदी सॉफ्ट होईपर्यंत आपल्याला या फोडणीमध्ये व्यवस्थित चांगला परतवून घ्यायचा आहे। यानंतर या स्टेजला इथे आपल्याला अर्धी वाटी भाजलेले कांदा खोबरं वाटण टाकायचं आहे। हे वाटण अगदी तेल सुटेपर्यंत या फोडणीमध्ये व्यवस्थित चांगले परतवून घ्यायचं आहे। या कांदा खोबरं वाटणाचा व्हिडिओ मी अगोदरच चॅनलवर अपलोड केलेला आहे। त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे, लागल्यास तुम्ही तो पाहू शकता। इथे तुम्ही पाहू शकता हे सर्व साहित्य तेलात छान परतवून झालेलं आहे। आता आपण यामध्ये सोललेले पावटे टाकूया। त्याचबरोबर एक बटाटा मी सोलून अशा पद्धतीने कापून घेतला आहे तोही त्यामध्ये टाकूया। अशा पद्धतीने आता आपण हे सर्व साहित्य व्यवस्थित चांगलं मिसळून घेऊया। आता आपण यामध्ये 2 वाट्या पाणी टाकूया। भाजी आपल्याला किती पातळ ठेवायची आहे त्यानुसार आपण यामध्ये पाणी ॲड करायचं आहे। भाजी शिजण्या अगोदर आपल्याला ही भाजी 2-3 वेळा ढवळून घ्यायची आहे। भाजी शिजल्यानंतर ही भाजी जास्त ढवळायची नाही, नाहीतर पावटे कुस्करतात। गॅस आता आपण मंद करूया आणि मंद गॅसवर 15 मिनिटासाठी आपल्याला झाकण लावून ही भाजी शिजवून घ्यायची आहे। 15 मिनिटांनंतर इथे तुम्ही पाहू शकता हे पावटे खूप छान शिजलेले आहेत आणि बटाटाही खूप छान शिजलेला आहे। आपली ही भाजी खाण्यासाठी तयार झालेली आहे। शेवटी आता आपण यामध्ये चवीनुसार मीठ टाकूया आणि या भाजीत ते मीठ व्यवस्थित चांगलं मिसळून घेऊया। त्यानंतर 2-3 उकळ्या आल्यानंतर आता आपण यामध्ये बारीक चिरलेला वरून कोथिंबीर टाकूया। अशा पद्धतीने इथे आपली ही वालाची म्हणजेच पावट्याची रसरशीत भाजी तयार झालेली आहे। नक्की करून पहा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक नक्की करा। त्यासोबत आपल्या फ्रेंड्स फॅमिलीसोबत शेअर करा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा। थँक्यू, धन्यवाद।